हाय फ्रेंड्स, आरूज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण आरूज किचनमध्ये खूप सोप्या पद्धतीने तांदळाचे पापड बघणार आहोत। ते तुम्ही एकटे सुद्धा सहजपणे बनवू शकता। चला तर मग कसे बनवायचे ते आपण बघून घेऊया। तांदळाचे पापड बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे। तुम्हाला जेवढे तांदूळाचे पापड बनवायचे असेल ते तुम्ही एका भांड्याचं प्रमाण ठरवून घ्या आणि त्याच पद्धतीने पुढचं प्रमाण तुम्ही घ्या। आता ही 1 वाटी भरून मी घेतलेली आहे। हे तांदूळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे। आता 2 ते 3 पाण्याने मी हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे। यामध्ये आपण पाणी घालून हे रात्रभर भिजत ठेवणार आहोत। आता तुम्ही बघू शकता हे तांदूळ मी रात्रभर भिजत ठेवलेले होते आणि ते छान भिजले सुद्धा आहे। आता यातलं पाणी आपण काढून घेऊया आणि हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून यामध्ये थोडंसं पाणी घालून हे वाटून घेऊया। हे तांदूळ आपल्याला एकदम बारीक वाटायचे आहे, यामध्ये तांदूळ राहिले नाही पाहिजे। आता हे वाटून झालेलं आहे। आपण एका चाळणीने हे गाळून घेऊया, म्हणजे जे जाडसर तांदूळ राहिले असतील कुठे ते सुद्धा राहणार नाही। आता बाकीचे राहिलेले तांदूळ सुद्धा याच पद्धतीने मी वाटून घेते आणि गाळून घेते। आता तुम्ही बघू शकता सगळे तांदूळ मी वाटून चाळणीने गाळून सुद्धा घेतलेले आहेत आणि अशी मस्त अशी बारीक अशी पेस्ट आपल्याला तयार झालेली आहे। चला तर मग आता यामध्ये काही आपण साहित्य घालून घेऊया। तर यामध्ये 1 चमचा आपण जिरे घालणार आहोत। आता आपण यामध्ये 1 चमचा तीळ सुद्धा घालून घेऊया। लाल मिरची इथे मी कुटून घातलेली आहे, तुम्ही हिरवी मिरची सुद्धा कट करून घालू शकता। आता 1 चमचा आपण इथे पापडखार घालणार आहोत। चवीनुसार मीठ घालणार आहोत। आता सगळं साहित्य आपलं घालून झालेलं आहे। तुम्हाला हवे असेल तुम्ही यामध्ये कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घालू शकता, त्याने सुद्धा आपले पापड छान दिसतात आणि चवीला सुद्धा छान लागतात। आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया। हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे। चला तर मग एक मोठ्या साईजचं आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे। तर मी इथे एक कढई घेतलेली आहे, ती आपण गॅसवरती ठेवूया। गॅस सुरुवातीला आपल्याला कमीच ठेवायचा आहे। आता आपण त्यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले होते त्याच वाटीने आपण पाणी घालून घेणार आहोत। तर इथे मी टोटल 5 वाट्या इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे। आता हे पाणी आपल्याला उकळवायचं नाहीये किंवा गरम सुद्धा करायचं नाहीये। गॅस सुद्धा आपले अजून कमीच आहे। लगेचच आपल्याला जे तांदळाचे बॅटर आपण बनवून ठेवलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे। सुरुवातीला मीडियम गॅस करून 10 ते 15 मिनिटं हे शिजून घ्या। नंतर तुम्ही एकदमच कमी गॅस करायची आहे आणि पुन्हा याला शिजवून घ्यायचं आहे। तर आता तुम्ही बघू शकता सतत हलवत हे आपण 10 मिनिटं शिजवलेलं आहे आणि हे आता किती घट्ट दिसत आहे। पण तरी सुद्धा अजून हे व्यवस्थित शिजलेलं नाही। जर तुम्हाला खूपच घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अजून पाणी सुद्धा टाकू शकता। अजून हे शिजलेले नाहीये, त्यामुळे आपल्याला अजून हे 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे। आणि तुम्ही बघू शकता अजून 20 मिनिटं हे शिजवून घेतलेलं आहे। टोटल हे 30 मिनिटं मला शिजवायला लागलेलं आहे। आता हे मिश्रण तयार झालंय हे कसं ओळखायचं, तर हे बघा अशा पद्धतीने पळीला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि रेष ओढून बघायचं आहे। ती रेष आपली एकत्र होत नाहीये, म्हणजे आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित झालेलं आहे। जर मिश्रण तुमचं चांगलं शिजलं नाही तर तुमच्या पापडाला तडे जाऊ शकतात आणि पापड तुटू शकतात। त्यामुळे मिश्रण शिजवताना अजिबात घाई करायची नाही आणि मीडियम टू लो गॅसवरच आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे। आता हे मिश्रण आपलं झालेलं आहे। आता गॅस आपण बंद करून घेऊया आणि थोडंसं याच्या वाफ जाऊन देऊया। 2 ते 3 मिनिटं हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे। जास्त थंड करायचं नाहीये, नाहीतर हे खूप घट्ट होतं आणि पापड असे जाडसर होतात। आता इथे एक प्लास्टिकचा पापड मी अंथरून घेतलेला आहे, त्यावरती थोडं थोडं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपले पापड व्यवस्थित निघतात। नाही लावलं तरीही चालेल। आता पळीच्या साहाय्याने हे बॅटर आपण टाकून एक एक पापड असा तयार करून घेऊयात। जेवढा पातळ पापड तुम्ही टाकाल तेवढा खायला तो छान लागतो। आता एक पापड इथे मी टाकून घेतलेला आहे। याच पद्धतीने बाकी सर्व पापड मी इथे टाकून घेते। आता 2 दिवसांनी तुम्ही बघू शकता पूर्ण आपले पापड सुकलेले आहेत आणि छान पापड झालेले आहेत। आता हे आपण तळून घेऊया। तर तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, हे आपण गरम करून घेऊया। आता तेल गरम झालेलं आहे, गॅस आपण एकदम कमी करूया आणि यामध्ये एक एक पापड टाकून हे तळून घेऊया।
तुम्ही बघू शकता सुकल्यानंतर पापडाची जी साईज आहे ती एकदम छोटी झालेली आहे, पण पापड तेलात टाकल्यानंतर हा किती मोठा पापड झालेला आहे। एकदम पांढरा शुभ्र पापड आपला तयार झालेला आहे। याच पद्धतीने बाकी सर्व पापड मी तळून घेते। आता सर्व पापड मी तळून घेतलेले आहे। एक पापड मी तुम्हाला इथं तोडून दाखवते किती खुसखुशीत झालेला आहे। तुम्ही बघू शकता एकदम सहज हा पापड तुटतोय, त्यामुळे हा किती खुसखुशीत झालाय ते तुम्हाला समजलेच असेल। जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील। तर चला तर भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत।